शिर्डीमध्ये छोटे मोठे हॉटेल व्यावसायिक जे आहेत ते हजारच्या आसपास आहेत आणि अनेक दिवसांपासून ही सगळी हॉटेल जरी बंद असली पण त्यांचा खर्च मात्र चालू आहे आणि तो खर्च खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि त्या खर्चाला कंटाळून मला असं वाटतं की अनेक व्यावसायिकांची हॉटेल मालकांची की खूप विचित्र अशी मानसिकता आज ह्या ठिकाणी झालेली आहे. जोपर्यंत मंदिर आता उघडणार नाही तोपर्यंत भाविक येणार नाही आणि भाविक जोपर्यंत शिर्डीत येणार नाही तोपर्यंत मला असं वाटतं की हॉटेल व्यावसायिकांचे मोठमोठे हॉटेलचे मालक देखील आज त्यांचा खर्च आज त्या भाविकांशिवाय त्यांना पेलवणं शक्य होणार नाही. तर माझी अशी विनंती आहे सरकारला की लवकरात लवकर मंदिराची दारं उघडावी जेणेकरून अनेक व्यावसायिकांची घरची दारं उघडतील. खरं तर आमची मागणी अशी आहे की मागच्या लॉकडाऊनमध्ये जवळजवळ 8 ते 9 महिने या ठिकाणी मंदिर बंद होते, सरकारने मंदिर उघडलं नाही, शेवटी आम्हाला आंदोलन करावं लागलं. त्याचप्रमाणे आता ह्या लॉकडाऊनमध्ये अनलॉकची प्रक्रिया सुरू झालेली आहे परंतु सरकारने मंदिर उघडण्याबाबत या ठिकाणी अजूनही निर्णय केलेला नाही. आमचं म्हणणं असं आहे की मागच्या लॉकडाऊनमध्ये आमचं फार मोठं आर्थिक नुकसान झालेलं आहे, हजारो कोटी रुपयांचं आर्थिक नुकसान झालं. साईबाबा संस्थांवर याचा परिणाम तर झालाच झाला परंतु जे हॉटेल व्यावसायिक आहेत, रेस्टॉरंट चालक आहेत, त्याचबरोबर या ठिकाणी फूल विक्रेता आहे, प्रसाद विक्रेता आहे, चहा विक्रेता आहे, यांच्या अतोनात हाल या ठिकाणी झालेल्या अनेक लोकांच्या घरांवर प्रॉपर्टीवर जप्त्या आलेल्या आहेत. अनेक या ठिकाणी जे कर्ज प्रकरण आहे ते एनपीएमध्ये गेले आहेत. याला कारणीभूत फक्त ही जी अनलॉकची प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये मंदिरांना समाविष्ट न करणे एवढंच एक कारण आहे. जोपर्यंत साई भक्त शिर्डीमध्ये येणार नाही तोपर्यंत या ठिकाणचं अर्थकारणाला या ठिकाणी गती मिळणार नाही. त्यामुळे आमच्या सरकारला विनंती एवढी अशी आहे की ह्या लॉकडाऊनमध्ये हे जी अनलॉकची प्रक्रिया सुरू केलेली आहे याच्यामध्ये तातडीने आपण या ठिकाणी मंदिर खोलण्याचा निर्णय करावा आणि जर आपण मागील प्रमाणे जर आम्हाला पुन्हा एकदा भेटीस धरलं तर आम्ही या ठिकाणी पुन्हा एकदा मंदिर उघडण्यासाठी आंदोलन करू याची सरकारने नोंद घ्यावी.